Good afternoon, students. Today, this is lecture of scalar and vector. आवाज येतोय का माझा? ओके. सो आपण एक टॉपिक आपला संपवलाय, मेजरमेंट. सो नेक्स्ट टॉपिक आहे स्केलर आणि वेक्टर. तर याची तुम्हाला PDF लास्ट वीक मध्ये आपण सेंड केलेली होती मी तुम्हाला, तर ती तुम्ही लिहून काढली असेल. तर तेच आज आपण डिस्कस करणार आहे. तर हा आपला सेकंड चॅप्टर आहे, स्केलर्स अँड वेक्टर्स. तर त्याला आपण फिजिकल क्वांटिटीचं डिस्ट्रीब्युशन असं म्हणतो. So physical quantities distribute in two ways. One is scalar physical quantity and second is vector physical quantity. तसं ऑलरेडी आपण एक डिस्टिंग्विश बघितलंय फिजिकल क्वांटिटीचं, ते म्हणजे फंडामेंटल क्वांटिटी अँड डिराइव्ड क्वांटिटी. तसं आता हे दुसऱ्या प्रकारचं डिस्टिंग्विश आहे फिजिकल क्वांटिटीचं, ते म्हणजे स्केलर क्वांटिटी अँड वेक्टर क्वांटिटी. सो व्हॉट आर द फिजिकल क्वांटिटी? हे झालंय आपलं मेजरमेंट मध्ये. Physical quantity means what? The quantity which can be measurable directly or indirectly. It is called as the physical quantity. The observable or measurable quantities are called as the physical quantity. So physical quantities are two types. One is scalar quantity and second is vector quantity. तर त्याच्यातली एक स्केलर आहे आणि दुसरी वेक्टर आहे. तर आता स्केलर क्वांटिटी म्हणजे काय आपण डिटेल मध्ये बघूया. What is scalar quantity? So scalar quantity which have magnitude without direction, किंवा physical quantity which can be completely specified by using magnitude only. There is not requirement of direction. तिथे तुम्हाला डायरेक्शन ची गरज लागत नाही. त्या क्वांटिटीला आपण स्केलर क्वांटिटी असं म्हणतो. याला फक्त काय मॅग्निट्यूड आणि डायरेक्शनची गरज नाही. विदाउट डायरेक्शन असं म्हटले, विदाउट डायरेक्शन. सो द क्वांटिटी विच कॅन बी कम्प्लिटली स्पेसिफाईड बाय युझिंग मॅग्निट्यूड ओनली इज कॉल्ड ॲज अ स्केलर क्वांटिटी. म्हणजे फॉर एक्झाम्पल द्यायचं झालं तर इथं दिले बघा, मास, स्पीड. सपोज आपण शुगर घेतली तर शुगर 5 kg आहे. 5 kg. 5 is a number and kg is unit. So this physical quantity is completely specified only magnitude. 5 kg is a magnitude. So त्या फिजिकल क्वांटिटीची मासची जी मॅग्निट्यूड आहे ती आहे 5 किलोग्रॅम. सो इकडे कुठलंही डायरेक्शन आपण दिलेलं नाही. म्हणजे शुगर जर तुम्हाला मेजर करायची असेल तर त्याला डायरेक्शनची गरज नाही. 5 किलोग्रॅम ह्याच्यामध्ये सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला मास बद्दल कळते. किंवा सेकंड क्वांटिटी घेतली स्पीड. तर आता एक मोटरसायकल चालवणारा माणूस जर 40 किलोमीटर पर सेकंड असं जर त्याचं स्पीड असेल, 40 किलोमीटर पर सेकंड, सो तुम्हाला अंदाज येईल की त्याचं स्पीड, तो किती स्पीडनं चाललाय. आता कुठल्या डायरेक्शनने चाललाय हे सांगितलं नाही, कळतंय? म्हणजे स्पीड सांगण्यासाठी तुम्हाला डायरेक्शनची गरज नाही. येते लक्षात? जर व्हेलॉसिटी तुम्ही कन्सिडर केलं, व्हेलॉसिटी, सो इट हॅज अ डायरेक्शन. ह्याला डायरेक्शन आहे. व्हेलॉसिटी सांगायचं झालं तर तुम्हाला सांगावं लागेल की मोटरसायकल मूव विथ 40 किलोमीटर पर सेकंड इन लेफ्ट, राईट, फॉरवर्ड, बॅकवर्ड. तुम्हाला इथे डायरेक्शन मेन्शन करावी लागेल, तर त्याला आपण व्हेलॉसिटी असं म्हणतो. विदाउट डायरेक्शन जर असेल तर त्याला स्पीड असं म्हणायचं. म्हणजे स्पीड सांगण्यासाठी तुम्हाला फक्त काय लागलं, एक नंबर आणि युनिट. इथे डायरेक्शनची गरज लागलेली नाही. नेक्स्ट क्वांटिटी घेतली वर्क. सो किती जूल वर्क केलं, तर वर्क ऑलरेडी डन झालेलं आहे, तर कुठल्या डायरेक्शननी ह्याची गरज नाही. सो वर्कला सुद्धा डायरेक्शन लागत नाही. सो वर्क इज द फिजिकल क्वांटिटी विच कॅन बी कम्प्लिटली स्पेसिफाईड बाय युझिंग मॅग्निट्यूड ओनली. सो वर्क इज ऑल्सो अ स्केलर क्वांटिटी. Then next energy. Work and energy both are measured in joule or erg. So scalar quantities are work and energy. ह्या पण दोन काय आहेत, स्केलर क्वांटिटी. नेक्स्ट आहे टेम्परेचर. द टेम्परेचर मेजरमेंट करण्यासाठी तुम्हाला काही डायरेक्शनची गरज नसते. कुठल्याही डायरेक्शननी कसंही मेजर केलं टेम्परेचर तरी त्याची व्हॅल्यू काय येणार आहे, जो काही थर्मामीटर तुम्हाला ती व्हॅल्यू दाखवेल. सो दॅट इज द
मेजरमेंट ऑफ टेम्परेचर. सो टेम्परेचर मेजर करायला पण तुम्हाला डायरेक्शनची गरज नाही. सो these quantity, temperature, energy, work, speed, mass, these quantity are completely specified by using magnitude only. So it is called as the scalar quantity. त्याला आपण काय म्हणणार आहे? Scalar quantity. So येते लक्षात, what are scalar quantity? The physical quantity which have magnitude without direction. किंवा physical quantity which can be completely specified by using magnitude only असं लिहिलं तरी चालेल. So it is called as the scalar quantity. Okay. Then scalar quantity ची अजून तुम्हाला काही एक्झाम्पल सांगता येतील. आता स्केलर क्वांटिटी मध्ये मास घेतले, स्पीड, वर्क, एनर्जी. अजून जर तुम्हाला स्केलर क्वांटिटी सांगायचं झालं तर अजून तुम्हाला टाइम ही पण काय सांगता येईल, इट इज अ स्केलर क्वांटिटी. तर अशा स्केलर क्वांटिटी तुम्ही अजून शोधून काढू शकता किंवा तुम्हाला नोट्स मध्ये मी दिलेल्या आहेत. ओके. देन सो दीज आर द स्केलर क्वांटिटी. येते लक्षात, फिजिकल क्वांटिटी अशी फिजिकल क्वांटिटी आहे की त्याला त्या क्वांटिटीची इन्फॉर्मेशन सांगण्यासाठी तुम्हाला फक्त मॅग्निट्यूड सफिशियंट आहे, तिथे डायरेक्शनची गरज नाही. सो इट इज कॉल्ड ॲज अ स्केलर क्वांटिटी. देन नेक्स्ट टाइप आहे क्वांटिटीचा, ती म्हणजे वेक्टर क्वांटिटी. कुठली क्वांटिटी? वेक्टर. फिजिकल क्वांटिटी दोज आर रिप्रेझेंटेड बाय नंबर विथ अप्रोप्रिएट युनिट अँड ए पर्टिक्युलर डायरेक्शन. किंवा द फिजिकल क्वांटिटी विच हॅव मॅग्निट्यूड ॲज वेल ॲज डायरेक्शन. बघा ते इथं सगळे तुम्हाला डेफिनेशन मध्ये दिलंय. रिप्रेझेंटेड बाय नंबर म्हणजे काय आलं? मॅग्निट्यूड. ओके. अप्रोप्रिएट युनिट, त्याचं युनिट असतंच मॅग्निट्यूड मध्ये. पर्टिक्युलर डायरेक्शन, सो हे एक्स्ट्रा आहे इथं. सो याला काय आहे? डायरेक्शन. सो वेक्टर क्वांटिटी which can be completely specified using magnitude as well as direction. जर तुम्ही फक्त मॅग्निट्यूड सांगितलं तर तुम्हाला त्या फिजिकल क्वांटिटीची कंप्लीट इन्फॉर्मेशन भेटणार नाही. तुम्हाला जर त्याची कंप्लीट इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तुम्हाला त्या फिजिकल क्वांटिटीचं डायरेक्शन पण सांगणं गरजेचं आहे. सो फिजिकल क्वांटिटी which have magnitude as well as direction are called as the vector quantity. ओके. सो एक्झाम्पल दिले तिथे. डिस्प्लेसमेंट. सो डिस्प्लेसमेंट मीन्स व्हॉट? इफ पार्टिकल कव्हर्स ए डिस्टन्स, पार्टिकल स्टार्ट फ्रॉम पॉइंट ए अँड रीच टू पॉइंट बी, सो इट हॅज ए पर्टिक्युलर डायरेक्शन. वी कॅन राईट ए बी बार. सो दिस इज अ डिस्प्लेसमेंट. हे काय? डिस्टन्स. इफ वी राईट लाईन सेगमेंट ए बी, line segment AB, so this is the distance. If we measure from A to B is equal to B to A, but this is only a magnitude. ही काय आहे? फक्त मॅग्निट्यूड. तुम्ही जर A to B डिस्टन्स मेजर करा किंवा B to A डिस्टन्स मेजर करा, हे सेम आहे, पण हे काय आहे? फक्त मॅग्निट्यूड. इफ वी राईट द डायरेक्शन देन वी पुट एरो अबव दिस AB letter. So this A indicate the starting point is A and B indicate the end point is B. Particles start from A and reach to point B. So it has a proper direction. त्याला आहे particular direction. So it is a vector. So displacement is a vector quantity. Then force. What is force? Force is equal to mass into acceleration. So it is denoted by F bar. बघा, जर तुम्हाला स्केलर क्वांटिटी रिप्रेझेंट करायची असेल मास, तर तुम्ही फक्त एम लिहिलं तरी चालतं. पण जर तुम्हाला वेक्टर क्वांटिटी रिप्रेझेंट करायची असेल तर त्या क्वांटिटीच्या वरती काय लिहावं लागतं? बार. वी ड्रॉ ए एरो अबव द that letter or that quantity is called as the vector quantity. So representation of vector quantity is with symbol and arrow. तिथं काय असणार आहे? त्याचं सिम्बॉल पण असणार आहे आणि त्या सिम्बॉलच्या वरती एरो असणार आहे. सो इट इज कॉल्ड ॲज अ वेक्टर क्वांटिटी. सो वेक्टर क्वांटिटी तुम्ही एका सिंगल लेटरनं पण डिनोट करू शकता किंवा डबल लेटरनं पण डिनोट करू शकता. ए बी बार लाईक दिस. ओके. देन force is depends upon mass and acceleration. In this case, mass is a scalar quantity and acceleration is a vector quantity. So force is depends upon acceleration. Acceleration is vector, therefore force is also vector quantity. Then next, momentum. What is momentum? Momentum is denoted by letter P. Mass into velocity. So in this case also,
velocity is a vector quantity. Velocity v bar is equal to displacement upon time. So if a displacement is vector quantity, velocity depends upon displacement, velocity is also vector quantity. Then momentum depends upon velocity, so momentum is also vector quantity. Then torque, what is torque? So this is a new physical quantity. The torque म्हणजे काय? So if we consider force F bar mass into acceleration, so this force when we consider a linear motion, particle travel in a straight line direction or in a linear motion or in a translational motion, then we consider a quantity force. आपण force ही quantity consider करतो. Instead of linear motion, if there is a circular motion or curvilinear motion, or that is the part of a circle, that is an arc. So in this case, or in rotational motion, the particle is revolve around a particular axis. Then we consider instead of force, the new quantity is torque. आपल्याला फोर्स जर सर्क्युलर मोशन मध्ये किंवा रोटेशनल मोशन मध्ये कॅल्क्युलेट करायचं असेल तर त्याला फोर्स म्हणत नाहीत, त्याला म्हणतात टॉर्क. सो टो बार इज इक्वल टू एफ बार क्रॉस आर बार. टॉर्क इज इक्वल टू एफ बार क्रॉस आर बार. लक्षात ठेवा. सो टो बार इज अ वेक्टर क्वांटिटी अँड दिस टॉर्क इज डिपेंड्स अपॉन द फोर्स अँड रेडियस वेक्टर किंवा याला आपण म्हणूया द परपेंडिक्युलर डिस्टन्स फ्रॉम ऍक्सिस ऑफ रोटेशन आर बार. सो टॉर्क इज डिपेंड्स अपॉन फोर्स अँड मोमेंट आर्म किंवा त्याला रेडियस वेक्टर असं म्हणतात. ऑलरेडी आपण रेडियस म्हणजे काय बघितलंय. रेडियस म्हणजे सर्कलची रेडियस. सो इफ वी डिनोट द डायरेक्शन along that radius, then it is called as a radius vector. Then torque is nothing but the force in rotational motion. बघा इकडे तुम्हाला जे एक्झाम्पल दिले टॉर्क. सो टॉर्क इज अ विच टाइप ऑफ क्वांटिटी? वेक्टर क्वांटिटी. सो टॉर्क मीन्स व्हॉट? दॅट इज नथिंग बट फोर्स इन रोटेशनल और सर्क्युलर मोशन. लिनियर मोशन मध्ये त्याला फोर्स म्हणायचं, पण सर्क्युलर किंवा रोटेशनल मोशन मध्ये त्याला टॉर्क असं म्हणतात. ओके. सो दीज आर सम वेक्टर क्वांटिटीज. याच्यापेक्षा जास्त तुम्हाला वेक्टर क्वांटिटी लिहायची असतील तर तुम्ही लिहू शकता. वेक्टर क्वांटिटी कुठल्या आहेत अजून ज्या की या क्वांटिटीवरती डिपेंड्स आहेत. आता तुम्ही फोर्स जर कन्सिडर केला तर वर्क इज इक्वल टू फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. आता इकडं वर्क हे फोर्स वरती डिपेंड आहे, याचा अर्थ वर्क हे वेक्टर येणार नाही. इट इज द स्केलर प्रोडक्ट ऑफ टू क्वांटिटी एफ बार डॉट एस बार. बघा दोन वेक्टरचा जर डॉट प्रोडक्ट असेल, स्केलर प्रोडक्ट, त्याला काय म्हणतात? स्केलर प्रोडक्ट. सो स्केलर प्रोडक्ट जर असेल तर तो स्केलर डिनोट करतो. आणि जर वेक्टर प्रोडक्ट असेल, क्रॉस डॉटच्या ऐवजी क्रॉस असेल तर येणारा आन्सर वेक्टर असतं. सो वर्क इज अ स्केलर क्वांटिटी नॉट अ वेक्टर क्वांटिटी. लक्षात ठेवा. ती जरी फोर्स वरती डिपेंड असली, डिस्प्लेसमेंट वरती डिपेंड असली तरी सुद्धा वर्क इज अ स्केलर प्रोडक्ट. सो वर्क इज अ स्केलर क्वांटिटी. देन अजून तुम्हाला क्वांटिटी सांगता येतील वेक्टर क्वांटिटी कुठल्या? ऍक्सेलरेशन, व्हेलॉसिटी, व्ही बार, ए बार. ओके. मोमेंटम दिलेली आहे. अजून अजून कुठली सांगता येईल क्वांटिटी? वेक्टर क्वांटिटी आहे करंट, देन मॅग्नेटिक इंडक्शन, मॅग्नेटिक फील्ड स्ट्रेंथ. सो दीज आर सम वेक्टर क्वांटिटीज. ह्या आणि अशा तुम्ही नंबर ऑफ वेक्टर क्वांटिटी सांगू शकता. तर तुम्हाला हे लिहिता येईल एक्झाम्पल्स ऑफ वेक्टर्स मध्ये. सो आजच्या टॉपिक मध्ये आपण काय स्टडी केलं? स्केलर म्हणजे काय, वेक्टर म्हणजे काय, आणि स्केलर आणि वेक्टरचे वेगवेगळे एक्झाम्पल. सो फिजिकल क्वांटिटीचे हे दोन टाइप आहेत. फिजिकल क्वांटिटी आर divided into two types. One is a scalar quantity and second is vector quantity. Okay. So this is our second topic, that is scalars and vector. तर आपला स्केलर्स आणि वेक्टर या ठिकाणी संपलेला आहे. याची असाइनमेंट तुम्हाला लिहायची आहे. तर असाइनमेंट मध्ये काय लिहिणार आहे तुम्ही? आता याची असाइनमेंट तुमच्यासाठी मी देते क्वेश्चन. ते क्वेश्चन लिहा. डिफाइन स्केलर्स म्हणजे स्केलर क्वांटिटी अँड वेक्टर्स.
डिफाईन स्केलर्स अँड वेक्टर्स. आणि दुसरं डिस्टिंग्विश बिटवीन स्केलर्स अँड वेक्टर्स. तर आता या ठिकाणी सगळंच येईल बघा. इकडे डिफाईन म्हणून तुम्हाला विचारलं तर 2 मार्क्ससाठी असतं आणि डिस्टिंग्विश मध्ये 2 पार्ट करायचे. एका पार्ट मध्ये स्केलर म्हणजे काय आणि दुसऱ्या पार्ट मध्ये वेक्टर म्हणजे काय. तर तुम्हाला ज्या नोट्स प्रोव्हाइड केल्या होत्या पीडीएफ त्याच्यामध्ये हे आहे, तर ते बघा आणि लिहा. डिस्टिंग्विश बिटवीन स्केलर्स आणि वेक्टर. जर तुम्हाला स्केलरचं मल्टिप्लिकेशन, ऍडिशन, सबट्रॅक्शन करायचं असेल तर आपण सेम रूल यूज करतो. कुठले? जे आपण अल्जेब्रा मध्ये यूज करतो ते, बीजगणितामध्ये जे रूल आपण यूज करतो ते सगळे रूल आपण ऍज इट इज कोणासाठी यूज करू शकतो, तर स्केलर क्वांटिटीसाठी यूज करू शकतो. स्केलर क्वांटिटीचे ऍडिशन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन कोणासारखं आहे? नंबर सारखं. अल्जेब्रिक सम, डिव्हिजन, सबट्रॅक्शन. ओके. बट इफ वी कन्सिडर वेक्टर, जर तुम्ही वेक्टर कन्सिडर केलं तर वेक्टरचं जे ऍडिशन, मल्टिप्लिकेशन आहे ते स्केलर सारखं नसतं. हे एक डिस्टिंग्विश तुम्ही टाकू शकता. स्केलर्स कॅन बी ऍडेड अँड सबट्रॅक्टेड सेम एज टू अल्जेब्रिक रूल, बट वेक्टर्स आर नॉट ऍडेड अँड सबट्रॅक्टेड लाईक ए अल्जेब्रिक रूल. देन if we denote a scalar or for representation of scalar we use a only capital letter or simply letter, but if we represent the vector then there is a letter with arrow above the capital or small letter. जे काय असेल त्याच्यावरती काय असणार आहे? तुमचा एरो असणार आहे. सो इट इज कॉल्ड ॲज अ वेक्टर. हे तुम्ही स्केलर आणि वेक्टरच्या डिस्टिंग्विश मध्ये टाकू शकता. आणि एक्झाम्पल्स लास्टला डेफिनेशन, रिप्रेझेंटेशन कसं करायचं, सिंपल रूल यूज करायचे स्केलरला, वेक्टरला कॅनॉट बी यूज सिंपल अल्जेब्रिक रूल, आणि लास्टला एक्झाम्पल. तर हे आपण डिस्टिंग्विश मध्ये बघू शकतो. देन त्यानंतर तुमचा जो नेक्स्ट चॅप्टर आहे तो नेक्स्ट चॅप्टर आहे फोर्स. कुठला चॅप्टर आहे? फोर्स. तर आज आपण त्याचं इंट्रोडक्शन घेऊया. उद्याच्या लेक्चरला मी तुम्हाला तो डिटेल मध्ये सांगेल. फोर्स. सो फोर्स या चॅप्टरला आपण स्टार्ट करतोय. तुम्हाला फोर्सची डेफिनेशन माहिती पाहिजे. व्हॉट इज फोर्स? त्याच्या अगोदर तुम्हाला मोशन म्हणजे काय माहितीये का? एखादा ऑब्जेक्ट मोशन मध्ये आहे असं आपण कधी बोलतो? मोशन. So motion means when particle is displaced in a particular direction, then we say that that object is in motion. आता एखादा पार्टिकल जर तुम्हाला मोशन मध्ये आणायचं असेल तर तुम्हाला त्याच्यावरती काय ऍक्ट करायला लागतो? फोर्स. काय ऍक्ट करायला लागतो? फोर्स. सो व्हॉट इज फोर्स? तर तुम्ही फोर्सचा फॉर्म्युला सांगू शकता. फोर्स इज इक्वल टू मास इंटू ऍक्सेलरेशन. वेक्टर फॉर्म मध्ये सांगायचं असेल तर एफ बार इज इक्वल टू एम इंटू ए बार. ओके. असाइनमेंट नोटबुक मध्ये लिहा. मला इकडं चॅटिंग मध्ये दिसतंय. तर असाइनमेंट तुम्ही नोटबुक मध्येच लिहा, कारण याचा यूज तुम्हाला परत एक्झामचे क्वेश्चन्स आहेत त्या क्वेश्चन साठी होतो. ओके. तर फोर्स या चॅप्टर मध्ये आपण पहिलं फोर्स म्हणजे काय स्टडी करणार आहे आणि नंतर फोर्सचे टाईप बघणार. तर फोर्स मीन्स व्हॉट? तर फोर्सच्या अगोदर तुम्हाला मोशन म्हणजे काय माहिती पाहिजे. व्हॉट इज मोशन? when particle is displaced from its rest or its initial position in a particular direction, then we say that that object is in motion. Okay. For motion we required a force. Without force the object is not in a motion. तर तुम्हाला एखादा ऑब्जेक्ट मोशन मध्ये आणायचं असेल तर तुम्हाला काय ऍक्ट करायला लागतो? फोर्स. सो व्हॉट इज फोर्स? सो फोर्स इज अ फिजिकल क्वांटिटी which change the state of rest or uniform motion. एखादा ऑब्जेक्ट जर तुमचा असा रेस्ट पोझिशनला असेल म्हणजे त्याची व्हेलॉसिटी किती आहे? 0. त्याला जर तुम्हाला मोशन मध्ये आणायचं असेल तर तुम्ही त्याच्यावरती काय ऍक्ट करणार आहे? फोर्स अप्लाय करणार. सो डेफिनेशन काय फोर्सची? फोर्स इज अ फिजिकल क्वांटिटी विच चेंज द स्टेट ऑफ रेस्ट. रेस्ट मध्ये असेल तर त्याची स्टेट जी आहे ती बदलून काय होणार आहे? मोशन मध्ये होणार आहे. ऑब्जेक्ट काय होणार आहे? मोशन मध्ये जाणार आहे. ऑब्जेक्ट मूव्ह इन अ पर्टिक्युलर डायरेक्शन.
or when object move in a particular direction uniformly म्हणजे velocity constant. जर तुम्हाला याची velocity चेंज करायची असेल, स्पीड अप करायचं असेल किंवा स्पीड डाऊन करायचं असेल तर तुम्हाला काय अप्लाय करायला लागणार आहे, फोर्स अप्लाय करायला लागणार आहे. सो फिजिकल क्वांटिटी फोर्स याच्यामुळे दोन चेंज होतात. एक तर रेस्ट मध्ये असणारा ऑब्जेक्ट मोशन मध्ये येईल आणि युनिफॉर्म मोशन मध्ये असणारा ऑब्जेक्ट तुमचा ऍक्सेलरेशन मध्ये जाईल. काय मिळणार आहे तुम्हाला, ऍक्सेलरेशन. सो व्हॉट इज फोर्स, फक्त फॉर्म्युला सांगायचा नाही, फोर्स इज इक्वल टू मास इंटू ऍक्सेलरेशन. सो फोर्स इज अ फिजिकल क्वांटिटी which change the state of rest or uniform motion in a particular direction. जी तुमची युनिफॉर्म मोशन आहे पार्टिकलची त्या किंवा ऑब्जेक्टची ती चेंज करण्यासाठी तुम्हाला काय अप्लाय करायला लागणार आहे, फोर्स. सो व्हॉट इज फोर्स, बघा फोर्सची डेफिनेशन परत सांगते मी. फोर्स इज अ फिजिकल क्वांटिटी which change the state of rest or uniform motion in a straight line. युनिफॉर्म मोशन बदलण्याचं काम किंवा रेस्ट पोझिशन बदलण्याचं काम कोण करतंय, तर फोर्स करतो. सो फोर्सची डेफिनेशन, फोर्सच्या अपोजिट काय असेल तर रेस्ट पोझिशन मध्येच राहणं किंवा युनिफॉर्म स्पीड मध्येच राहणं, याला म्हणायचं फोर्स. फोर्सचा अपोजिट. सो फोर्सचा अपोजिट आहे मोमेंटम किंवा एनर्शिया. पण तुम्हाला एनर्शिया स्टडी करायचा नाही. फोर्सच्या अपोजिट, फोर्सला एक्झॅक्टली अपोजिट कोण आहे, एनर्शिया. जर तुमचा ऑब्जेक्ट त्याच कंडिशन मध्ये राहत असेल तर त्याला म्हणतात इनर्शिया. व्हॉट इज इनर्शिया, फिजिकल क्वांटिटी विच मेंटेन द स्टेट ऑफ रेस्ट ऑर युनिफॉर्म मोशन. आणि इनर्शियाच्या अपोजिट कोण आहे तर फोर्स. द फिजिकल क्वांटिटी विच चेंज द स्टेट ऑफ रेस्ट ऑर युनिफॉर्म मोशन, इट इज कॉल्ड एज द फोर्स. देन फॉर्म्युला फॉर फोर्स, फोर्सचा फॉर्म्युला तुम्ही लिहू शकता. फोर्सचा फॉर्म्युला F इज इक्वल टू ma, फोर्स इज इक्वल टू मास इंटू एक्सेलरेशन. जर तुम्हाला वेक्टर फॉर्म मध्ये लिहायचं असेल तर F बार इज इक्वल टू m इंटू a बार. SI युनिट ऑफ फोर्स, फोर्सचं SI युनिट आहे न्यूटन. सिम्बॉल n. वर्ड मध्ये लिहायचं असेल ऑलवेज स्टार्ट विथ स्मॉल लेटर. देन सीजीएस युनिट, सीजीएस युनिट आहे डाइन. ओके, किंवा फोर्सचा फॉर्म्युला मास इंटू ऍक्सेलरेशन. तर तुम्ही मास इंटू ऍक्सेलरेशन, मासचं युनिट आहे किलोग्राम आणि ऍक्सेलरेशनचे मीटर पर सेकंड स्क्वेअर असंही लिहू शकता. सो न्यूटन किंवा किलोग्राम मीटर पर सेकंड स्क्वेअर और डाइन किंवा ग्रॅम सेंटीमीटर पर सेकंड स्क्वेअर असंही लिहू शकता. SI युनिट. देन व्हॉट आर द डायमेन्शन्स ऑफ फोर्स, फोर्सचे डायमेन्शन्स काय आहेत तर F is equal to ma. So dimensions of force is equal to dimensions of mass into dimensions of acceleration. So याचे डायमेन्शन्स आपण लास्ट लेक्चरला काढलेत. सो मासचे डायमेन्शन्स m raised to 1 आणि ऍक्सेलरेशनचे डायमेन्शन्स L1 m0 t raised to -2. सो फोर्सचे डायमेन्शन्स L1 m1 t raised to -2. So this is complete information about a force. Force is a vector quantity. Force is a vector quantity. Okay, बघा कळलं का फोर्स म्हणजे काय. So force ची definition, force is a physical quantity which can change the state of rest or uniform motion in a straight line. Second, formula for force, force is equal to mass into acceleration. In a vector form, F bar is equal to m into a bar. Then SI unit is Newton or kilogram meter per second square, or CGS unit is gram centimeter per second square, and force is a vector quantity and the dimensions of force L1 m1 t raised to -2. So this is complete information about a force. Then next point is what are the different types of forces. बघा आता नेचर मध्ये नंबर ऑफ टाइपचे फोर्सेस आपण बघतो. तर त्या फोर्सचं डिस्टिंग्विश मेनली दोन पार्ट मध्ये केलं जातं. एक म्हणजे रिअल फोर्स आणि दुसरा म्हणजे सुडो फोर्स, टाइप ऑफ फोर्स.
टाइप्स ऑफ फोर्स. तर त्यातला पहिला आहे रियल फोर्स आणि दुसरा आहे सुडो फोर्स और इमॅजिनरी फोर्स. याला काय म्हणतात? इमॅजिनरी फोर्स. आता रियल फोर्स म्हणजे काय? सो रियल फोर्सेस नेचर मध्ये आहेत का? तर आहेत. जे आपल्याला जाणवतात, ज्याला आपण एक्सपिरियन्स करू शकतो. द फोर्स विच कॅन बी एक्सपिरियन्स, सो दॅट फोर्स आर द रियल फोर्सेस. But definition of real force is the force which is due to interaction. पर्टिक्युलर इंटरॅक्शन मुळे जो येणारा फोर्स आहे त्याला म्हणतात रियल फोर्स. म्हणजे इफ वी अप्लाय द फोर्स ऑन द ऑब्जेक्ट, या ऑब्जेक्ट वरती जर तुम्ही फोर्स अप्लाय केला, सो देअर इज अ इंटरॅक्शन बिटवीन द टू ऑब्जेक्ट. या ठिकाणी दोन ऑब्जेक्टचं काय झालं? इंटरॅक्शन झालेलं आहे. सो दॅट इज अ रियल फोर्स. सो रियल फोर्सला काय गरजेचं आहे? इंटरॅक्शन. So force due to interaction is called as the real force. And second, imaginary force, the force without interaction is called as the imaginary force. रिअल फोर्स मध्ये इंटरॅक्शन असतं, दोन ऑब्जेक्ट एकमेकांच्या कॉन्टॅक्ट मध्ये येतात, त्या ठिकाणी एक ऑब्जेक्ट दुसऱ्या ऑब्जेक्ट वरती फोर्स लावतो किंवा दोघही एकमेकांच्या वरती फोर्स अप्लाय करतात. सो इन दिस केस दीज आर द रिअल फोर्सेस. हे काय आहेत? सगळे रिअल फोर्सेस आहेत. तर तुम्हाला विचारलं की रिअल फोर्सेस नेचर मध्ये कुठले आहेत, तर तुम्ही नंबर ऑफ एक्झाम्पल सांगू शकता. कुठले? ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे, दुसरा फ्रिक्शनल फोर्स आहे, अजून इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स आहे, न्यूक्लिअर फोर्स आहेत. तर हे सगळे कुठले फोर्स आहेत? रिअल फोर्स आहेत. किंवा इलेक्ट्रिक फोर्सेस आहेत. तर हे सगळे फोर्सेस करंटमुळे येणारा फोर्स आहे. तर तुम्हाला मॅग्नेटिक फोर्स पण सांगता येईल. तर जे नंबर ऑफ फोर्सेस आपण बघतो ते नंबर ऑफ फोर्सेस नेचर मध्ये मेजॉरिटी कुठले आहेत? तर रिअल फोर्सेस. व्हॉट आर रिअल फोर्स? द फोर्स ड्यू टू इंटरॅक्शन. The force due to interaction is called as a real force. Or a real force have a specific origin. त्याला काय आहे? पर्टिक्युलर ओरिजिन आहे. हा कशामुळे येतो? इंटरॅक्शन मुळे येतो. इट हॅज अ स्पेसिफिक ओरिजिन. आता सुडो जो फोर्स आहे, सुडो फोर्स, इट इज कॉल्ड ॲज द इमॅजिनरी फोर्स और नॉन रियल फोर्स और imaginary force. It is called as a pseudo force. So when object is not in a interaction with another object, then there is one type of force, then that force is a pseudo force. म्हणजे विदाउट इंटरॅक्शन मुळे येणारा फोर्स आहे, इट इज कॉल्ड ॲज अ pseudo force. फॉर एक्झाम्पल, कार टेक ए टर्न. एक कार आहे ती टर्न घेते. तर टर्न घेताना इफ कार इज मूव इन लेफ्ट डायरेक्शन, देन पॅसेंजर्स इन दिस कार आर पुश्ड इन आउटवर्ड डायरेक्शन और इन अ राईट डायरेक्शन. कारनं जर टर्न लेफ्टला घेतला तर पॅसेंजर्स कुठे पुश केले जातात? राईटला. सो इन दिस केस फोर्स तुम्ही ज्या डायरेक्शनने लावलाय त्या डायरेक्शनने तुम्हाला इंटरॅक्शन मिळाली नाही. इंटरॅक्शन कुठे मिळाली? अपोजिट किंवा विदाउट इंटरॅक्शन मुळे आलेला हा फोर्स आहे. म्हणजे तो कुठला फोर्स आहे? सुडो फोर्स. कळतंय? सो दोन टाइप आहेत फोर्सचे, एक म्हणजे रिअल फोर्स आणि दुसरा म्हणजे सुडो फोर्स. रिअल फोर्स ड्यू टू इंटरॅक्शन अँड सुडो फोर्स विदाउट इंटरॅक्शन. So these are the two types of forces. Then this real force again distribute, or it is called as a fundamental forces. Fundamental forces. So fundamental forces are, one is gravitational force, second is electromagnetic, third is strong nuclear, and last is weak nuclear. Strong nuclear force and weak nuclear force. So it is called as fundamental forces or the real forces. तर रिअल फोर्सेस नंबर ऑफ आहेत, पण ते सगळे फोर्सेस याच्या अंडर येतात.
तुम्ही म्हणाल फ्रिक्शनल फोर्स, फ्रिक्शन इज इन इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स, हा इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स मध्ये येतो. सो जे काही नंबर ऑफ फोर्सेस नेचर मध्ये आहेत हे सगळे या टाइप मध्ये येतात. कुठल्या? ग्रॅव्हिटेशनल, इलेक्ट्रोमॅग्नेटिक, स्ट्रॉंग न्यूक्लिअर किंवा वीक न्यूक्लिअर फोर्स याच्यामध्ये येतात. तर हे फोर्सचे टाइप आहेत. तर आज आपण फोर्स चॅप्टरला स्टार्टिंग केलं, फोर्सची डेफिनेशन बघितली, फोर्सचे दोन टाइप बघितले, एक म्हणजे सुडो आणि रिअल. देन रिअल फोर्स कशामुळे येतो? ड्यू टू इंटरॅक्शन, इट हॅज अ स्पेसिफिक ओरिजिन. देन दिस रिअल फोर्स किंवा ड्यू टू रिअल फोर्स वी स्टडी द न्यूटन्स लॉज ऑफ मोशन, किंवा तुम्हाला न्यूटन्स लॉज ऑफ मोशन जर स्टडी करायचे असतील तर आपण रिअल फोर्स यूज करतो. किंवा एनर्शियल फ्रेम जर बघितलं तर एनर्शियल फ्रेम मध्ये रिअल फोर्स येतो आणि नॉन एनर्शियल फ्रेम मध्ये सुडो फोर्स येतो. तर तुम्हाला डिस्टिंग्विश पण करता येईल रिअल फोर्सेस आणि नॉन रिअल फोर्सेस. रिअल फोर्स ड्यू टू इंटरॅक्शन, हा विदाउट इंटरॅक्शन. Then it is exist in inertial, non-inertial. हा एनर्शियल मध्ये येतो, हा नॉन एनर्शियल मध्ये. याला स्पेसिफिक ओरिजिन आहे किंवा सोर्स आहे. इट हॅज नॉट स्पेसिफिक ओरिजिन और सोर्स. देन एक्झाम्पल्स तुम्ही सांगू शकता. इकडे एक्झाम्पल्स रिअल फोर्सला ते चारही एक्झाम्पल्स इथे टाकले तरी चालेल. आणि सुडो फोर्सचं एक्झाम्पल, when bucket is rotate in a circular direction, then outward force acting on that water is also pseudo force. Or when bus take a turn, then passengers pushed in outward direction, this is also one example of a pseudo force. हे पण pseudo force एक्झाम्पल असू शकतं. ओके, सो हे आपण आज स्टडी केलेलं आहे. देन रिअल फोर्सचं डिस्टिंग्विश आपण 4 पॉइंट मध्ये केलं. तर नेचर मधले सगळे फोर्स या 4 फोर्स मध्ये येतात, ग्रॅव्हिटेशनल, इलेक्ट्रोमॅग्नेटिक, स्ट्रॉंग न्यूक्लिअर आणि वीक न्यूक्लिअर. तर याचा डिटेल स्टडी जो आहे तो आपण नेक्स्ट लेक्चरला करणार, उद्याच्या लेक्चरला. सो आज आपण या ठिकाणी थांबतोय. थँक्यू.